नमस्कार मंडळी, प्रभास किचन या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन विशेष मिठाई बनवतोय. तर अगदी झटपट आणि खूप कमी साहित्यात बनवून तयार होते. तर फक्त एक वाटी काजूपासून काजूकतली कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी अगदी परफेक्ट मिठाई तयार होईल. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. काजूकतली बनवण्यासाठी एक वाटी काजू मी इथे घेतले आहेत. कोणत्याही वाटीचे माप तुम्ही घेऊ शकता. हवे असल्यास तुम्ही तुकडा काजूसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला ह्याची पावडर करायची आहे. तर पावडर करताना मिक्सर आपल्याला इथे चालू बंद करत आपल्याला ह्याची पावडर रवाळ पद्धतीने करून घ्यायची आहे. मिक्सर चालूच ठेवला तर अगदी पावडर भांड्याला चिकटते आणि काजूकतली ही चिवट होते. तर आता आपल्याला इथे चाळणीने ही पावडर जी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी चाळून घ्यायची आहे. आता इथे ही जी पावडर आहे ती मी इथे व्यवस्थित अशी चाळून घेतलेली आहे. आणि यातील जे कण बाकी राहतात ते तुम्ही खीर किंवा कोणतेही मिठाई बनवताना हे वापरू शकता. आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे. यामुळे काय होतं, काजूकतली आपली जी बनवतो त्याला बाइंडिंग खूप छान येतं. आता हे सर्व बाजूला ठेवून याचं पाक करण्यासाठी मी इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. रोजच्या वापरातलीच इथे मी साखर घेतलेली आहे. तर गॅसवर मंद आचेवर पॅनमध्ये आता आपण साखर घालूयात. त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ही साखर जी आहे ती आपल्याला वितळून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला इथे पाक बनवायचा नाही आहे. काजूकतली बनवण्यासाठी मी इथे काजू एक वाटी, साखर एक वाटी आणि पाणी अर्धी वाटी सोबत मिल्क पावडर अर्धी वाटी असं मी इथे प्रमाण घेतलेलं आहे. साखर आपल्याला छान अशी वितळून घ्यायची आहे. एक मिनिटभर याला उकळी आणायची आपल्याला. आपल्याला याचा पाक करायचा नाही आहे. आता याला मस्त अशी आपल्याला उकळी आणून द्यायची आहे. गॅस मी इथे लो टू मीडियम असेवरती ठेवलेला आहे. बघा, छान अशी उकळी आलेली आहे. तर आता इथे तुम्ही गॅस बंद करू शकता किंवा मीडियम गॅस तुम्ही इथे त्याची फ्लेम करू शकता. आता यामध्ये आपण तयार काजू पावडर घालायची आहे. तर गॅस बंद करून तुम्ही हे प्रमाण करू शकता, कारण घाई गडबडीमध्ये व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करता येत नाही. तर छान मिक्स करायचं, कुठेही गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता पुन्हा गॅस चालू करून यामध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे आपल्या काजूकतलीला छान अशी चकाकी येते आणि सोबत मिश्रण चिकटले जाते. पुन्हा आपण हे मिश्रण घट्ट होईपर्यंत परतायचं आहे. लक्षात घ्या, लो टू मीडियम आचेवरती आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे. 5 ते 7 मिनटं ही आपल्याला प्रोसेस करायची आहे. आणि एका प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं मिश्रण काढून थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला पाण्याचा हात लावून त्याची गोळी झाली की हे चेक करायचं आहे, समजायचं मिश्रण तयार आहे. तर मिश्रण मऊसूत होण्यासाठी मी ताटाला तूप लावून घेतलं होतं. त्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे किंवा पॉलिथिन बॅगमध्ये तुम्ही वापरू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता इथे मी पॉलिथिन बॅगमध्ये काढून घेतलेलं आहे. आता छान असं व्यवस्थित आपण दोन्ही प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता, असं मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. कोणतीही पॉलिथिन बॅग तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे बिस्किटचं रॅपर घेतलेलं आहे. तर आता इथे बघू शकता, एक अशी गोळी तयार करून घ्यायची आणि व्यवस्थित त्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. पोलपाटाला किंवा तुम्ही ताटाचा पाटचा भाग घ्यायचा आहे आणि त्याला तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि व्यवस्थित आपल्याला लाटण्यालासुद्धा तूप थोडंसं मी इथे लावलेलं आहे. आणि आता आपण ह्याला लाटून घ्यायचं आहे. तर काजूकतली तुम्हाला कितपत जाड हवी आहे या प्रमाणात तुम्हाला हे लाटायचं आहे. आता इथे लाटून झालेलं आहे. जास्त रब जो भाग आहे तो आपल्याला इथे काढून टाकायचा आहे आणि व्यवस्थित असं याचा चौकोन तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करायचं आहे. आता व्यवस्थित थोडा वेळ सेट करून आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. नेहमीच्या काजूकतलीला डायमंडचा शेप असतो, तर मी इथे सुद्धा याला डायमंडचा शेप दिलेला आहे. बघू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप द्यायचा आहे. समजा मिश्रण जर पातळ झालं असेल तर तुम्ही ते पुन्हा गरम करून त्यामध्ये थोडी मिल्क पावडर घालून पुन्हा ते घट्ट करून त्याची काजूकतली बनवू शकता. तर आजची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.